गुड मॉर्निंग. पावसामुळे ताजी ताजी पालकाची हिरवी भाजी. तिचा उपयोग कसा करायचा? रोज तर भाजी खाऊ वाटत नाही. ह्याचं पीठ आहे डोशाचं. थोडंसं पिवळसर दिसते कारण त्याच्यामध्ये मी मेथ्या पण घालते. अशा मेथ्या खाल्ल्या जात नाहीत, तर डोशाच्या पिठामुळे खाल्ल्या जातात डोशामध्ये. मग असा पिवळसर डोसा झाला तरी हरकत नाही, कुरकुरीत होतो आणि छान होतो. पण त्याच्यामध्ये मी आत्ता थोडी पालकाची पानं टाकलेली आहेत, त्याच्यामुळे बघा मस्त ग्रीन कलरचा डोसा होणार आहे, ज्याच्यामुळे पालक पण खाल्ला जाईल वेगळ्या पद्धतीनं. एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा. बीट टाकलं तर रेड कलरचा होईल, ग्रीन कलरचा करायचा असेल तर या पद्धतीने एक डोसा करून बघा. छान कुरकुरीत होतो, काही टेक्स्चरमध्ये फरक पडत नाही, फक्त कलर छान येतो, नॅचरल कलर. एकदा ट्राय करून नक्की बघा.